नमस्कार हांव मंजुनाथ कामत हांव आजी गोवा महाराष्ट्र बॉर्डर आसूचे आनीकय आमकां कोंकण संस्कृती कोंकण प्राचीनता पळोवचे मेळचे जाल्यार एक गांवां आयला अज्जी ಬಗ್ಗೆ चड आमकां माहिती दिता प्रसाद गावडे. नमस्कार. नमस्कार सर. हे देवस्थानाचे प्रामुख्यते कसन आहे कोंकण रिजनाचे कसन अंश आमकां पळोवचे मेळटा. कोंकण रिजनाचे आमच्या हांगासर जे आमचे देव आसा तांकां आमी गिरोबा, डुंगोबा, मालोबा अशे तांकां आमी बा म्हटल्यार आमचो बापूस, आमचो फादर अशे आमी तांकां पुजता. तर आतां जे आमी देवळान आसा ते आसा गिरोबाचे देवूळ आसा आनी हे गिरोबाचे देवूळ हे तुम्ही पाहू शकता. हे पूर्णपणे माती म्हटल्यार मड आणि लाकूड पुरा वुडन फर्निचर आसा त्याचे पूर्णपणे. आणि आता हांगासर भितर जो देव आसा तो खूप इंटरेस्टिंग आणि खूप वेगळो आसा. तो आम्ही पाहूक जाय. आम्ही इतली पाषाणां पयली आहेत, शिवलिंग पयली, पण हे शिवलिंग युनिक आसा. ते शिवलिंग कसले आसा ते भितर जाऊन पळया. हे आता पणसा रुखाचे लिंग न्हू आहे. हो हो. ओके. कसं लायक सर एशी पणसा रुखाचे लिंग अशें दवरता ती. दर वर्सा आमच्याकडे एक उत्सव जाता, गिरोबा उत्सव. त्या उत्सवाक आम्ही एक फणसाचे झाड पूर्ण तोडून, जसे आम्ही होळी करता, होळी पुजता, तसे आम्ही ते तोडून हाडता. आणि हे जे तुम्ही पळयता ह्याच्या भितर असो एक होणको आसा, खड्डो मारता आणि त्याच्या भितर तो गिरोबा प्रस्थापित करून मागीर परत त्याच्यावर माती वयर करता. अशी तो एक पुरो रिच्युअल आसा. हे पूर्ती Every रुखाचेचे year. म्हणटा पण हे न्हू, हे हे फणसाचे. हे म्हणटा आणि पुरा रुखाचेची ते फाटी ढकलूक मेळता. इट इज जस्ट अ डेकोरेशन पार्ट. माटी सर. हांगा चड देवस्थानान पुरा एशी असता की ना, ओनली धीस. ओके. ट्रेडिशनल वन. ट्रेडिशनल जॅकफ्रूट ट्री एव्हरी इयर. वन जॅकफ्रूट ट्री फॉर द गॉड. ओके. एव्हरी इयर चेंज. एव्हरी इयर चेंज. Ritual. Just on the Holi. Shigmo. We call it Shigmo. Okay. Is there any story why jackfruit tree is used? Story is because jackfruit is actually a indigenous tree which is worshipped since many years. जॅकफ्रूटाचे आमच्याकडे अजून एक देव असा वेताळ, त्याचं एक मंदिर असा वेतोबा. त्याची सुद्धा मूर्ती जी होती ती जॅकफ्रूट ट्रीची होती, फणसाची. तर खंयचें झाड आमच्याकडे पहिल्यापासून आसा तर ते फणस. बाकीची सागवान आणि ही झाडां मागीर इली. सो फणस इज द इंडिजिनस ट्री आणि तेका लागून आमचो देव ह्यो लाकडाचो आसा. सर हें कसं नाही सांगता. हेका आमी तरंग म्हणटा. ते तुमच्या त्या वाटेन सुद्धा असतले न्हू. तरंग. ह्या देवाचे गिरिजनात नाव वर्षाकेची बदली. महाशिवरात्री दिवशी जाऊन तो झाड बघतो. तो कोणाचा असो, मराठी लोकांचा झाड बघायचा. हे आमची मानकरी केल्याच्या नंतर ते झाड पसंत पडला काय जाऊन तिची फांदी तोडायची. फांदी तोडली म्हणजे हातीन तोडून काढायची. हरा हरा महादेव हेच तिचं मंत्र. समजलं. महाशिवरात्रीपासून पौर्णिमेच्या आदल्या दिवशी तर झाड तो जाऊन मानकरी जाऊन तिचं रमिसून ह्याची शस काढून त्या झाडाखोराला लावतलो. समजला. लावल्याच्या नंतर खाट परत पंचारतीच्या गावा वळायची. समजला. आणि ते झाल्याच्या नंतर हे जे मानकरी असत ते प्रत्येक जण मानकरी एक एक कुऱ्हाड हातीत घेतले आणि प्रत्येक जण एक एक काप लावतले. जसं जसं मान आहे त्या आणि मान झाल्याच्या नंतर झाले का मग पब्लिक लोक ते तोडतले. तोडला का त्याच्यानंतर त्याचे पहिले 4 पटे 2 पटे करायचे. 2 पटे झाल्याच्या नंतर परत त्याची 4, 4चे 8, 8चे 12 करतले. 16 पट झाले
16 पट झाले का नाही का मग ते बारीक बारीक शिरूर होतं ते मारतले का मग मिस्त्रीकडे जाते. मग मिस्त्री दुसऱ्या ते पासून तासने ते गोल करतो. हा गोल करून झाल्याच्या नंतर तर कम्प्लीट झाला का पुनरुपी आमच्या जी शास्त्र होतली ते सगळे मानकरी परत थंय जमा होईल. परत त्याची पूजा करू होई. पूजा करून झाल्याच्या नंतर त्याचा परत शास लाव होई. त्याचा तीर्थ करायचा. तीर्थ पब्लिक त्याच्यावर उडवायचा. हा समजलं मग उडल्याच्या नंतर मग पब्लिक लोक उचलून खाणार घेऊन हर हर महादेव वाईट मंदिराकडे आणायचे. हा हे पणसारुक्काचे देव दवडचे संस्कृती केद्दून दुखन असं नाही काय माहिती नाही तर कधीपासून हा. पूर्वजी चालला आता सांगतो. हा हा आता तर आमका पूर्वज सांगत गेले तर आम्ही तुमका सांगितलं. हा हे आता तुम्ही नवे प्रतिवर्ष नवे रोग दवडतात ना पणसा रोग हो प्रतिवर्ष हो त्यांना पुढली रोग कसं करतात ती ते बघा आम्ही तिकडे ठेवतो ते इकडे ह्या चौथऱ्यात बांधलेला आहे ना हा त्याच्यात ठेवतो. हा त्या आता जीवित आहे का हो आणि तो अक्कड असतो. हा थोडे दिवस अक्कड होतो 2-4 महिने आणि पावसाळ्यात नदीत पाणी वगैरे झाला हा तर त्यावेळेला काय ते ब्राह्मणाकडे जायचं. ब्राह्मणाकडसून एक मूर्त काढायचो. हा समजला ब्राह्मण लोकात मुलाची मुंज करतो तो मूर्त पाहिजे हा आणि तो मूर्तावर तो कट केला जाता. हा. अर्धो कट करून ठेवलेले बाजू ते बघा तिकडे आहे. त्या जंगलवाला दिसतं ना तेच होतं. हा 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 आणि त्याच्या मुळातलं जो असा आता असा काय ना ते भाग आम्ही काढतो त्या होळी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी काढतले हा. नियम खणून हा काढल्याच्या नंतर ते हाडून ठेवतो आम्ही हवे हा आणि तो ह्या वाटेने हाडायचा नवीन आणि तो पुढचो असा तो ह्या वाटेने. एवढी मला माहिती आहे. हा ಓಕೆ ಯಶೀಂಚಿ ಪಣಸಾರುಕ್ಕ ದೇವ್ ನಮ್ಗೊತ್ತ ಸಲ ವಿಂಗಡ ದೇವಸ್ಥಾನ असल्यागी नाही जवळपास नाही हा. नाही. गिरोबा बाकीच्या गावात असत ते पाषाणाच्या रूपात असत. जसे आमचे रवळनाथ आणि इतर देव असत तशा पद्धतीत ते पाषाणात असत. फक्त ह्यो एकमेव गिरोबा असा पूर्ण म्हणजे जगातच म्हणावं येतो की जो जॅकफ्रूट ट्री म्हणजे फणसाच्या झाडाचा असा. हा कारण फणस ह्या इकडचा एक महत्वाचा झाड असा. फक्त फळा दिना नाही तर त्याचं लाकूड सुद्धा इम्पॉर्टंट आहे फणसाचा. हा आणि ता एकमेव लाकूड असा ज्या अशा मातीमध्ये टिकाण राहता वर्षानुवर्षे त्याची परंपरा असा. हा म्हणजे सागवानाक पण लाकूड हा होता पण फणसाचा लाकूड बऱ्यापैकी ओला राहता. हा असं त्याच्यात ಹಂಗ ದೇವಸ್ಥಾನ ಪೂಜೆ कोण करतात ब्राह्मण या ब्राह्मण पूजा इथे काय समरज्ञा वगैरे असली काय असली तर ब्राह्मणाकडसून होते. इथं मराठीकडसून काय होतं नाही. दिवो लावचा बत्ती लावचा काम आमचं असतं. आम्ही नाही समजलं मग हा साफसफाई करतो काम आमचा. हे देवकार असत त्यांच्या घरी देव बिव सगळे मौरी बिवरी असत काय ना त्यांच्या घरी असतात. हे तर ते देवकार 3 वर्षाचे राहुळ त्यांचं राहुळ. राहुळ हे जे गिरोबा दरवर्षी आम्ही एक नवी गिरोबा आमच्या देवळात येता तर जो जुनो आमचा गिरोबा असता तो आम्ही हयसर दवरता. तर हे सगळे ते जुने गिरोबा असतात. म्हटल्यार त्याची जी शक्ती असा गिरोबाची तर त्या गिरोबात जाता आणि मागीर हे जे लाकडां असतात हे जे असत खांब ते हांगासर दवरता. हा आणि मग हे हे रान विशेष- कशाला की विशेष हा हे देवराई असा हा गिरोबाची. ಸರ್ ಅತ್ತ ಅಸಲ್ ಪುರ ದೇವಸ್ಥಾನ ಕೃಷಿ ಚೇಂಜ್ ಆಗ್ತದೆ ಸರ್. देवस्थान देवस्थान जेव्हा संस्कृती जेव्हा नंबिके जेव्हा कशी बदलावणी जत्ता असे गावांतो आता वेगवेगळ्या गावांत वेगवेगळे प्रथा असत पण त्या प्रथांचं पालन सगळ्याच गावात जायना. आता आमच्या गावात त्याचं पालन जाता आणि ती प्रथा अजून चालू आहे म्हणून एक गावाची एक जी गावराहाटी आम्ही जेका म्हणतो हा ती व्यवस्थित चालू असा. पण बऱ्याचशा गावांनी ही प्रथा बंद पडत चाललीत कारण जे पुढचे जे तरुण असत त्यांच्यापर्यंत त्याचा जो मेन जो प्रथेचो जो गाभो असा तो पोचाक नाही. तर तो पोचणं गरजेचा आणि त्याच्यातनं जी एक आपली जी संस्कृती असा ती जपाक होई.